नवी मुंबई पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची माहिती येते। आरक्षण जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि त्यावर चर्चा होणार आहे। स्थानिक महाविकास आघाडी नेत्यांच्या बैठकीत एकत्र लढण्यावर शिक्कामोर्तब झालंय। आरक्षण जाहीर झाल्यानंतर जागा वाटपाचा जो फॉर्म्युला असेल तो चर्चा करून ठरवण्यात येणार आहे। आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विनायक पाटील आता आपल्या सोबत आहेत। विनायक, नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही लागू शकतात, कारण प्रभाग आहे ते ऑलरेडी डिक्लेअर करण्यात आलेली आहे। 3 पॅनल पद्धत आहे आणि या अनुषंगाने आता महाविकास आघाडीची परत एकदा चर्चा सुरू झालेली आहे। आता थोड्या वेळापूर्वी जी बैठक झाली त्याच्यामध्ये शिवसेनेचे नेते जे आहेत विजय नाटा होते, शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे नेते आणि अनिल कौशिक जे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे, या प्रमुख नेत्यांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ही जी महानगरपालिका निवडणूक आहे ती आता महाविकास आघाडी एकत्र लढेल अशा प्रकारे त्यांनी निर्णय घेतलेला आहे। त्याच्यावरती शिक्कामोर्तब एक प्रकारे केलेला आहे आणि सीटचं वाटप आहे त्या प्राथमिक फॉर्मॅट आहे त्या 3 पक्षाचा ठरलेला आहे। मात्र अजूनही जोपर्यंत आरक्षण सोडत निघत नाहीये, कुठल्या प्रभागामध्ये काय आरक्षण पडते हे 31 मे नंतर करणार असल्यामुळे सीटचा फॉर्म्युला अद्यापर्यंत त्यांनी डिक्लेअर करण्यास नकार दिला आहे। मात्र पूर्णपणे प्राथमिक चर्चा झालेली आणि ही महानगरपालिका निवडणूक आता महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे। जे गेले अनेक वर्षापासून या ठिकाणचे बीजेपीचे आमदार गणेश नाईक त्यांच्या हातामध्ये जी 25 वर्ष आले महानगरपालिकेची सत्ता आहे ती खेचून घेण्यासाठी आता हा 3 पक्ष आता या ठिकाणी एकत्र येणार आहे। स्वरूप, धन्यवाद विनायक ह्या सगळ्या माहितीबद्दल। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।